मजेदार रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमची आहे रेसिपीज यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन वाजवण्यास विसरू नका। साहित्य: तांदळाचं पीठ, उरलेलं बेसन, कोथिंबीर। हे साहित्य एकत्र मिसळून घ्यावे। नंतर कोथिंबीर टाकावी। तवा गॅसवर ठेवावा। तवा गरम झाल्यावर त्याला तेल लावावे। तव्याला तेल लावल्यावर मिश्रण ढवळून घ्यावे। एक वाटी घेऊन तव्यावर मिश्रण पसरवावे। फुल गॅसवर 5 मिनिट ठेवावे। नंतर गॅस मध्यम आचेवर ठेवून साइडनं तेल सोडावे। पुन्हा 5 मिनिटं मध्यम आचेवर शिजवावे। जर तुम्हाला जास्त कुरकुरीत पाहिजे असेल तर पलटवावे। पुन्हा दुसऱ्या बाजूनेही शेकून घ्यावे। तयार आहे आपले तांदूळ आणि बेसनाचे आयते। तर हे तुम्ही दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता, गोड किंवा आंबट दही।